या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सिंधुदुर्गातल्या 24 ग्रामपंचायत 52 निवडणुकांचा उडणार धुरळा। गौतमी पाटीलला नो एंट्री आणि ब्लड बँकला टाळ ठोकण्याची वेळ। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। होऊ दे चर्चा या कार्यक्रमातून सरकारचा भांडाफोड करणार असा इशारा ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिलाय। सन्माननीय शिवसेनेचे नेते गुरुनाथजी खोतसाहेब यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज या संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये चाललेली अराजकता आणि या अराजकतेच्या विरोधात जनसामान्यामध्ये खदखद आहेच, परंतु जनसामान्यांच्या चर्चेमधून वाढलेली महागाई असेल, या सरकारची थोटांड असतील, शेतकऱ्यांना दिलेली भूलथापा असतील, आज वाढणारी बेरोजगारी असेल, या सरकारची शैक्षणिक धोरणं असतील, बेरोजगारांबाबतची धोरणं असतील, ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने मांडलेली धोरणं आहेत आणि या धोरणांबद्दल जनतेमध्ये जागृती करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने दिनांक 4/10/2023 रोजी कोईप बाजारपेठ या ठिकाणी 3 वाजता आणि मालवण फोकांडा पिंपळ या ठिकाणी 5 वाजता अशा पद्धतीने होऊ दे चर्चा, जनतेशी संवाद आणि या सरकारच्या माध्यमातून चाललेली ही सर्व लुटालूट हे विषय घेऊन या ठिकाणी होऊ द्या चर्चाचा कार्यक्रम या ठिकाणी सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, या होऊ द्या चर्चाच्या कार्यक्रमाचे निरीक्षक सन्माननीय गुरुनाथजी खोतसाहेब असतील, गौरीशंकरजी उपनेते गौरीशंकर खोतसाहेब, रुणबाई दुधवडकर, सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब आणि एक लढवय्य नेतृत्व म्हणून आमदार वैभवजी नाईक साहेब, संग्रामजी प्रभुगावकर, भाईसाहेब गोवेकर या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक बाजारपेठा असतील, प्रत्येक गावागावामध्ये असतील, या ठिकाणी अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवून या सरकारबद्दलची जी काही चाललेली म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा असेल, आज छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांचं नाव घेऊन जे चाललेलं राजकारण असेल आणि कुठेतरी जनतेचा लक्ष या ठिकाणी महागाई असेल, बेरोजगारी असेल,
शेतकरी मच्छीमारांचे प्रश्न असतील यापासून दुसरीकडे वळवण्याचा जो काही प्रयत्न चालू आहे, हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी बहुधा चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण मालवणामध्ये या सरकारचं, या बोलगेवड्या सरकारचं भांडाफोड करण्याचं काम या निमित्ताने सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या येत्या आठवड्याभरात प्रत्येक ठिकाणी तशा पद्धतीचे कार्यक्रम घेऊन हा होऊ दे चर्चा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं होऊ दे चर्चा अभियान राबवण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या अभियानाचा शुभारंभ वेंगुर्ला तालुक्यात शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली होडावडे बाजारपेठ इथं करण्यात आला. यावेळी अभियान निरीक्षक गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख संजय पडते, महिला जिल्हा संघटिका जान्हवी सावंत यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. शिक्षण मंत्री म्हणून तेव्हा शिवसेनेने सांगितलं की आपल्या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्गातले अनेक शिक्षक हे जेव्हा जिल्हास्तरीय बदलीतनं बाहेर गेले आणि आमच्या शाळा 0 शिक्षकी शाळा झाल्या, त्यावेळेला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे आणि शिक्षण मंत्र्यांकडे हा प्रस्ताव ठेवला होता की जे डीएड आणि बीएड बेरोजगार धारक आहेत त्यांना त्या ठिकाणी मानधनावर घेण्यात यावं. आज हजारो डीएड धारक बेरोजगार असताना इथल्या शिक्षण मंत्र्यांनी मात्र जे रिटायर्ड शिक्षक आहेत त्यांना 50-60 हजार रुपये पेन्शन आहेत आणि जे शिक्षक येण्यासही उत्सुक नाही, त्यांच्या संघटनेने तसं सविस्तर सांगितलं की आम्हाला पुन्हा शिक्षकी पेन्शन आणू नका, पण जे बेरोजगार आहेत त्यांना घ्या. पण तरी देखील त्यांनी त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. म्हणजे बेरोजगारांना त्यांनी रोजगार दिलाय का? नाही दिला. बीएड धारकांना त्यांनी त्या मानधनावर घेतलं का? नाही घेतलं. तलाठी परीक्षा होती, तलाठी परीक्षेची केंद्र आमची जिल्ह्याबाहेर असतात, त्याबद्दल आम्ही आवाज उठवला. त्याबद्दल इथल्या आमदारांनी काय केलं? काही नाही केलं. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार आहोत की तुम्ही तुमच्या मनाला विचारा आणि जेव्हा तुमच्या दारात मतं मागायला येतील तेव्हा त्यांना विचारा. मला साधं सांगा, काल सगळ्या पंचायत समितीमधनं मेरी मिट्टी मेरा देश चालू आहे, तुमच्या मेरी मिट्टी मेरा देश चालू आहे आणि त्याच वेळेला आशियाई क्रीडा स्पर्धा चीनमध्ये चालू आहे. आमच्या अरुणाचल प्रदेश या राज्याला प्रवेश नाकारलाय. पंतप्रधानांनी हा विचार केला का अरुणाचल प्रदेशला चीनने का नाकारला प्रवेश? कारण चीन म्हणतोय की अरुणाचल हे आमचं आहे, ते तुमचं नाहीये. म्हणजे इकडे अरुणाचल चाललंय चीन मध्ये, चीन म्हणतो तो माझा प्रांत आहे आणि इकडे आम्ही म्हणतोय मेरी मिट्टी मेरा देश. हे तुम्हाला पटतंय का? साधं उदाहरण घ्या. आज खास गणपतीच्या सणाच्या काळात संसदेचं अधिवेशन बोलावलं गेलं आणि महिलांना आरक्षण देण्याची फसवी घोषणा केली. कारण ते आरक्षण कधी मिळणार आहे? तर लोकसंख्येची जनगणना झाल्यावर आणि बाकीच्या गोष्टी झाल्यावर. पण त्यावेळेला पंतप्रधान म्हणतात की माझी महिला ही माझी माता भगिनी आहे. मग मणिपूरमध्ये होती तेव्हा ती महिला भगिनी माता भगिनी नव्हती का? जेव्हा खेळाडू महिलांवर अन्याय चालले होते, त्यांच्या शरीराचे रस्ते तोडले जात होते, तेव्हा ती माता भगिनी नव्हती का? मग हे मोदींनी कधी विचार केलाय का की मणिपूरमध्ये जिचे धिंडवते निघाले ती सुद्धा या देशाची माता भगिनी होती, जी खेळाडू रस्त्यावर उतरल्या होत्या त्या सुद्धा या देशाच्या माता भगिनी होत्या. आणि जेव्हा तुम्ही संसदेत बसता तेव्हा तुम्हाला त्या स्त्रिया माता भगिनी दिसतात. हे म्हणजे काय झालंय? अजब न्याय आणि गजब तमाशा झालेला आहे. हा जनतेने विचार करायला हवा. हे प्रश्न आज आम्ही तुम्हाला विचारायला आलेलो. कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. मला सांगा, आमच्या महाराष्ट्रातनं जेव्हा धारावी पॅटर्न आज जगाने वाखाणला तेव्हा आमच्याकडची एकही डेड बॉडी कुठल्याही नदीत तरंगली नाही. आणि ज्या उत्तर प्रदेशचा गौरव करतात, ज्या गंगेचा आरती करतात मोदी, त्या गंगेत हजारो प्रेत वाहत होती. त्याबद्दल मोदी काय म्हणणार आहेत? गंगेचा विकास करणार होते, गंगा स्वच्छ करणार होते, काय झालं त्या विषयांचं? असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नासंदर्भात
विचारायची आहे, तुम्ही तुमच्याकडे आल्यावर विचारायचंय. किंबहुना आता हे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतोय. मला सांगा, या कुठल्याही एका प्रश्नाचं तुम्हाला उत्तर सापडलंय का? कारण हे सापडणार नाहीये, कारण हे प्रश्न अनुत्तरित आहेत. जे म्हणतात उद्धव साहेब घरातच होते, अरे आमच्या माणसाला घरात राहून जे जमलं ना ते तुम्हाला रस्त्यावर उतरून जमत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे आणि त्या वस्तुस्थितीचा विचार आज आता जनतेने करायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सिंधुदुर्गवासियांना आवाहन करते की खरोखर हे प्रश्न विचारा. तुमच्या हातात जेव्हा हा कागद येईल तुम्ही स्वतःला विचारा, उज्ज्वला गॅस योजनेचं काय झालं? आज आपला गॅस 350चा होता, तो 1100वर नेला. म्हणजे मी काय म्हणते, साड्यांच्या सेल सारखं झालं. 100ची साडी 150 करायची आणि मग 10 रुपये कमी करायचे. पण उरलेल्या 600 रुपयांचं काय? आज जेव्हा जागतिक बाजारपेठेत पेट्रोलचे किंवा कच्च्या तेलाचे भाव उतरले तरी आमचं पेट्रोल मात्र कमी होत नाही, आमच्या गॅसचे दर कमी होत नाही. याबद्दल आपण काय बोलणार आहोत? उज्ज्वला गॅस योजनेची मला माहितीये वेंगुर्ला तालुक्यातल्या 80 महिला यांचे आज फॉर्म भरले गेले. दुसऱ्या दिवशी योजना बंद झाली. त्या बायका दुसऱ्या दिवशी गेल्यावर त्यांनी सांगितलं आता योजना बंद झालेल्या देणार नाही. त्या बायका 4 दिवस आमच्या शाखेत येत होत्या, त्यांचं काय? असे अनेक प्रश्न आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांचा विचार करायचा असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही जे सांगतोय त्या सगळ्या गोष्टींचे लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. आणि मला वाटतं याच्यावर नक्की विचार करा, आपापसात चर्चा करा, नाक्यावर चर्चा करा आणि तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा, झालंय का सांगा. आणि आम्हाला माहितीये की काही झालेलं नाहीये, पण एक उजळणी म्हणून तुमच्या मनावर सजवण्यासाठी आम्ही सगळे एक छोटासा प्रयत्न करतोय. आणि त्या प्रयत्नाद्वारे खरंच आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तुम्हाला असे अनेक प्रश्न आहेत, याच्यापुढे अनेक वक्ते मंडळी बोलणार आहेत, त्यामुळे मी 2 शब्द बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. बोलण्या चर्चा या विचार प्रश्न या माध्यमातून अभियानाचा आपण या ठिकाणी बोलतोय. सर्व उपस्थित जे शिवसैनिक आहेत, या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, त्यांनी समोर येऊन या ठिकाणी जे प्रश्न विचारतील त्याची उत्तर द्यायची आहे. कृपा करून आपण आज त्या प्रश्नांना सामोरे जातो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने होऊ दे चर्चा या भाजपच्या ज्या योजना आहेत त्यांच्या विरोधात एल्गार केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्यातल्या होडावडे बाजारपेठेमध्ये करण्यात आलेला आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे जिल्ह्याचे नेते मंडळी आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत ते वेंगुर्ल्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी नागरिकांना होऊ दे चर्चा यामध्ये सहभाग घेण्यासाठी आवाहन करत आहेत, प्रश्न विचारत आहेत विविध प्रकारच्या. आणि ज्या भाजपच्या योजना होत्या त्यांचं काय झालं असे सवालही ते करत आहेत. आणि होऊ दे चर्चेला या ठिकाणी आजपासून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आणि याची सुरुवात जी आहे ती वेंगुर्ले तालुक्यातील होडावडा बाजारपेठेमध्ये करण्यात आलेली आहे. यानंतर तळवडे बाजारपेठ असेल, शिरोडा बाजारपेठ असेल, संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. जिल्हास्तरीय नेते या ठिकाणी होडावडा बाजारपेठेमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. वक्ते या ठिकाणी बोलत आहेत. नागरिकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी सुरू झालेली आहे. जिल्ह्यातील उपजिल्हाप्रमुख सन्माननीय गणेकर साहेब, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि इतर जमलेले, मला 10 मिनिटं बोलायचं आणि 10 मिनिटं ह्या निमित्ताने मला बोलायची संधी मिळाली आणि ती मी होणार. 2019 मध्ये उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि 2019 मध्ये ज्यावेळी उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले जनतेला सगळं माहिती होतं. जनता टीव्हीवर बघत होती उद्धवजी कशा स्वरूपात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तरी का उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. कारण 2014 सालात सेना आणि भाजप एकत्र लढली होती. सेनेच्या ताकदीवर भाजप महाराष्ट्रात सत्तेवर आली. केंद्रातही भाजप आणि सेनेची सत्ता आली, महाराष्ट्रातही भाजप आणि सेनेची. तुम्हाला हे माहिती आहे की 2014 ची जी मोदींची भाषा होती, अच्छा नहीं आएंगे, तेच प्रश्न या चर्चेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विचारणार आहोत. अच्छे दिन आएंगे. 200-380 रुपयाचा सिलेंडर त्यांच्या आताच्या मंत्री मॅडम डोक्यावर घेऊन द्या. 200 रुपयाने लोकांना सिलेंडर मिळाला पाहिजे. त्याच्यावर 65 रुपयाचं पेट्रोल लोकांना 35 रुपयाने काँग्रेसच्या सत्तेने दिलं पाहिजे तर त्या सत्तेने दिलं. अशा असंख्य प्रश्न. 2000 बेरोजगारांना वर्षाला 2000 कोटी बेरोजगारांना वर्षाला नोकरी देणार. आज 2000 बेरोजगार रस्त्यावर आले, घरी आले आणि 2000 बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या. अशा अनेक प्रश्न लोकांना भुलवलं. उद्धवजीला सुद्धा वाटलं की या देशाचा कायापालट मोदीजी करणार आहेत की 200 रुपये सिलेंडर देणार आहेत लोकांना सुबत्तेकडे देणार आहेत, 35 रुपयाला पेट्रोल देणार आहेत, 2 कोटी तरुणांना नोकऱ्या देणार आहेत, अनेक उद्योग व्यवसाय नवीन सगळं गंगा स्वच्छ करणारे अनेक गोष्टी
गोष्टी मोदींनी सांगितलं. उद्धवजीला वाटलं की या देशाला मोदीजी सुभाष आणणार, पण पहिल्या 5 वर्षात मोदीजीने लोकांना रस्त्यावर आणायला चालू केलं. त्यावेळी उद्धवजीला समजलं की भाजपला हद्दपार केलं पाहिजे, मोदीला हद्दपार केलं पाहिजे, आणि मोदीला जर हद्दपार करायचं असेल तर आपल्याला पर्याय नाही. आणि 2019 मध्ये उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मला सगळ्यात वाईट वाटतं सांगायला की आज बहुजन चर्चेच्या माध्यमातून आम्ही इथं आलेलो. उद्धवजींनी दिलेला आम्हाला कार्यक्रम आहे, आणि कार्यक्रमाला प्रत्येक महाराष्ट्रात हा कार्यक्रम पेटून उठून जनता करायला लागलेली आहे. आज लोकांची परिस्थिती, आज विद्यार्थ्यांची परिस्थिती, शिक्षणाची ज्याने किंमत कमी केली. म्हणजे 2014च्या अगोदर एखाद्या गावातल्या शेतकऱ्याचा मुलगा असू दे, गावातल्या माणसाचा मुलगा असू दे, ज्यावेळी इंजिनियर चांगल्या दर्जाचं शिक्षण घेत होता त्यावेळी त्या माणसाची, त्या बापाची छाती वर येत होती. पण 2014 नंतर नोटाबंदी झाली, कंपन्या बंद पडल्या, आणि आज इंजिनियरची किंमत 10,000 12,000 रुपये पगाराची. आणि हे सगळं कोणी केलं? अच्छदिनाच्या नावाखाली फक्त सगळं खोटं बोलायचं नाही. अजूनही मोदीजी लोकांना खोटं बोलण्याची खोटं बोलून स्वप्न दाखवत आहेत, पण जनता सुधारलेली आहे. आमच्याकडे असे 200 प्रश्न आहेत मोदीजीने मांडलेले 200 प्रश्न आहेत. हे देणार, ते देणार, गंगा साफ करणार, अच्छे दिन आएंगे, आणि अशा अनेक प्रश्नाच्या माध्यमातून आज आपल्याला ही फेरी काढायची. आणि आम्ही लोकांना हे प्रश्न विचारणार आहोत की 2014 ज्यांना तुम्ही मतदान केलं, फसव्या आश्वासनाला मतदान केलं, 2019 मध्ये फसव्या आश्वासनाला मतदान केलं, आणि 2024च्या इलेक्शनला तुम्ही कोणाला मतदान करणार, तुम्ही कोणाला सत्तेवर आणणार? तर या देशाच्या जनतेला, सुबत्तेकडे देणाऱ्या माणसाला तुम्हाला सत्तेवर आणावं लागणार. आणि तेच हे अभियान चालू आहे. मी जास्त बोलणार नाही, कारण हे अभियान आणखी आम्हाला शेवट संध्याकाळपर्यंत करायचे. म्हणून तुम्हाला असे अनेक प्रश्न आम्ही इथं विचारणार आहोत. आणि या अभियानाच्या माध्यमातून हा पहिला ओपनिंगचा कार्यक्रम वेंगुर्ला तालुक्यात सन्माननीय बाळूजी परब साहेब आणि त्यांचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला त्याला मी शुभेच्छा देतो, आणि या अभियानाला शुभेच्छा देऊ. माझं वाढलेलं मनोबल संपवतो. बहुजन चर्चा या अभियानाच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे माजी संपर्क प्रमुख, आमचा शिवसेनेचे नेते आदरणीय गुंडाजी खोतसाहेब, या जिल्ह्याचे समन्वयक आमचे मित्र बाळा गावडे, जिल्ह्याच्या महिला संघटनिका जान्हवीताई सावंत, उपजिल्हा प्रमुख आमचे मित्र प्रकाश गडेकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय बाळू परब, एसटी कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष सन्मान्य गावडे, त्याचप्रमाणे आमचे सफीर मनियार उपजिल्हा संघटक, व्यासपीठावर मांडव मंडळी, उपस्थित सर्व बहुजन चर्चा या कार्यक्रमासाठी जमलेला शिवसेना सैनिक आणि सर्व जनता. बहुजन चर्चा ही मुंबईमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये मीटिंग झाली पदाधिकाऱ्यांची, आणि त्यांनी असं आदेश दिले की 1 ते 12 तारीखपर्यंत हे गावागावात तुम्ही अभियान राबवा की 14 सालामध्ये या देशामध्ये पंतप्रधान मोदी आल्यानंतर दिलेली आश्वासनाची पूर्तता किती झाली ही तुम्ही जनतेपर्यंत आणि जनतेला विचारा प्रश्न. यासाठी आता बहुजन चर्चा, यासाठी आपल्यासाठी कडे खास पक्ष तिथं आलेले आहेत, आणि आम्ही आता प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक आधारपेठ आणि गावागावात जाऊन जनतेला प्रश्न विचारणार. या 9 वर्षामध्ये केंद्र सरकारमधून आणि भाजपच्या माध्यमातून काय विकास झाला हे आम्हाला विचारायचं, प्रत्येक जनतेला विचारायचं. कारण नेहमी जनतेची फसवणूक करून फोटो म्हणून मतं घ्यायची आणि परत 5 वर्ष त्यांच्याकडे बघायचं नाही, असं या सरकारने केलेलं कार्य आहे. आता केंद्र सरकारनं जेव्हा आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, आणि निवडणुका आल्यामुळे आता त्याचे जास्त सिलेंडर दिले आहेत. मग जान्हवीताई सावंत बोलल्या की जे 360 रुपयाचा तो सिलेंडर होता तो आता 1150 पर्यंत गेला, आणि आता फक्त निवडणूक आल्यामुळे तो सिलेंडर 200 रुपयाने कमी केला, आणि उज्ज्वलाची जी कनेक्शन बंद झाली तर त्या आता 400 रुपये कमी होणार. 200 रुपये त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार, आणि 200 रुपये एजन्सीकडे कमी होणार. 716 रुपयाला त्याला तो सिलेंडर उज्ज्वलाचा मिळणार, आणि 900 रुपयाला हा सिलेंडर मिळेल. फक्त निवडणूक उद्या ही निवडणूक लोकसभेची आटवली की ताबडतोब 500 रुपये आणि 700 रुपयाने हा सिलेंडर वाढणार. 66 रुपयाचे बाळागोडे बोलले जे आपलं पेट्रोल असतं ते आज जवळजवळ 110 रुपयापर्यंत गेलेलं आहे. म्हणजे ही जी महागाई
जे भाज्यांचे दर 5 व 7 वर्षापूर्वी जे कमी होते त्या भाज्यांचे दर सुद्धा वाढलेले आहेत. आज कांदे सुद्धा लिलाव होत नाहीये. अशा प्रकारचे अनेक अडचणीची महागाई झालेली आहे आणि प्रत्येक स्त्रीला आता माहिती झालेलं आहे की महागाईमध्ये त्रस्त झालेले आहे. आता आपल्याला माहिती आहे की देशामध्ये ज्यावेळी कोविड आला सगळ्यांची परिस्थिती अशी होती की घरातून कोण बाहेर पडत नव्हतं. पण या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांनी जे काम केलं अख्ख्या देशामध्ये 5 नंबरचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब ठाकरेंचं नाव आहे. त्या जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन प्लांट म्हणा, मुंबईमध्ये म्हणा, जीव वाचवण्याचं काम त्या कोविडच्या माध्यमातून उद्धव साहेब ठाकरे सरकारने महाविकास आघाडी सरकारने केलं. आज आपल्याला माहिती असेल की ज्याला शिवसेनेने मोठं केलं ते 40 आमदार म्हणून आजही म्हणतात ते का 50 मोठे एकदम मोठे आज ते सगळे उठून गेलेले आहे. कोणाला ईडीची भीती आहे, पण कोणी शिवसैनिक कल्पलेलं नाही. शिवसैनिक तिथेच आहे, शिवसैनिक त्यांच्या पाठीशी कोणी गेलेलं नाही. आता एकच जनतेला सांगणं आहे या मतदारसंघात सुद्धा शिवसेनेने मदत करून या मतदारसंघाचे आमदार शिवसेनेच्या माध्यमातून निवडून आले होते. आज तिकडे जाऊन मंत्री झालेले. जागृती सावंत बोलल्याप्रमाणे ते शिक्षण मंत्री आहेत. आज जिल्ह्याच्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे? शून्य शिक्षक शाळा 80% शाळांमध्ये शून्य शिक्षक आहेत. आज भरती होत नाहीये. रिटायर शिक्षकांना तुम्ही घ्यायला पण ते पण यायला बघत नाही. अशी परिस्थिती आज शिक्षणाची या जिल्ह्यामध्ये जिल्हा शाळेत झाले. आज मला सांगा पीक विम्याची परिस्थिती काय आहे? पीक विम्याचे पैसे नेहमी जुलैमध्ये यायचे. आज जुलै उलटून गेला. आज जवळजवळ ऑक्टोबर महिना आलेला आहे. पीक विम्याचे पैसे मिळत नाहीये. आणि हे सरकार फक्त आश्वासनाची कैरात करते आहे. आणि जी विकास कामं उद्धवजी ठाकरेच्या कामाला मंजूर झाली त्याला स्टे होती ती कामं आता स्टे उठल्यामुळे मार्गी लागलेली आहे. आणि हे सांगताय की आम्ही भाजपच्या माध्यमातून ही कामं होत आहेत. ही भाजपच्या माध्यमातून झालेली कामं नाही. ही कामं जी झालेली आहे आपल्या खासदार विनायक राऊत साहेब या आपल्या आमदार वैभवजी नाईक आणि आपले मुख्यमंत्री उद्धवजी साहेबांच्या माध्यमातून झालेले. ही विकास कामं इथे थांबलेली नाही. आता आपल्याला जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज माहिती आहे की मेडिकल कॉलेज उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं होतं. आज तिसरी बॅग बाहेर पडते. काही आता सुद्धा माणसं हो घालण्याचा प्रयत्न करत आहेत. तर कोकणचा विकास खऱ्या अर्थाने शिवसेनेच्याच माध्यमातून होणार आहे. म्हणून आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण हा विचार करण्याची गरज आहे. कारण या जिल्ह्यात जी काही खासदार विनायक सरकार खासदार मिळालेला आहे त्यांच्या माध्यमातून आज गेले 9 वर्ष या जिल्ह्याचा विकास होत आहे. उद्योगीच्या माध्यमातून होत आहे. म्हणून भविष्यात आपल्याला सांगू इच्छितो की जनतेने विचार करायला पाहिजे. आज बघा निवडणुका घेत नाहीये. कारण का घेत नाहीये निवडणुका? त्याला माहिती आज जर निवडणुका घेतल्या तर आपल्याला यश मिळणार नाही. म्हणून भाजपने निवडणुका घेतल्या तर घेत नाहीये. सगळ्या निवडणुका जवळ जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणा किंवा आपल्या नगरपालिका नगरपंचायती म्हणा ह्या निवडणुका घेत नाही. आता ते पहिल्या लावतील ते लोकसभेच्या निवडणुका लावतील. अन्य कुठली निवडणूक होणार नाही. पण जनतेला आपण जाऊन विचारायचं आहे. तुम्ही सांगा त्यात तुमचं मत कुठे फुकट जाताप्रमाणे विचार करा. काय ती शिवसेना त्या शिवसेनेने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी 80% समाजकारण 20% राजकारण त्या शिवसेनेचा जन्म घातला. आणि कट्टर शिवसैनिक जो आहे बाळासाहेब ठाकरेला मानणारा शिवसैनिक आहे तो शिवसैनिकावर राहिलेला आहे. धनशक्ती आणि जनशक्ती धनशक्तीकडे जाण्यापेक्षा जनशक्ती मोठी आहे. आणि नेहमीच या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आजपर्यंत दाखवून दिलेला आहे. जनशक्ती ही शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या. मी भविष्यात सांगू इच्छितो की तुम्ही ही काही चर्चा आहे ती काय आज तुम्हाला 9 वर्ष आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण झालेली नाही आहे. ती पूर्ण कधी करणार? फक्त मोठे आश्वासन आज तुम्हाला माहिती असेल जो शेतकऱ्याच्या ह्याच्यावर 2000 रुपये जायचे 2000 रुपये सुद्धा आता ते बंद झालेले आहेत. काही ठिकाणी सांगितलं जात आहे तुमच्या घरात टीव्ही आहे आता तुम्हाला शेतकऱ्यांना मिळणार नाही. 15 लाख रुपये कोणाच्या खात्यात जमा झालेले. मग त्याचे अमित शहा सांगणार की जुमला आहे निवडणुकीत असं खोटं बोलावं लागतं नाही तर लोक मत देत नाही. खोटं बोलावं रेटून बोला हे भाजपचं काम आहे. आणि आता त्यांनी ते भाजपचं काम सुरू केलेलं आहे. खोटं बोलून लोकांचं मतदान करणं आणि मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज प्रत्येक आणि सोशल मीडियावर आपण बातम्या बघतो. असं म्हणतं महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे. जिथे सहाय्य जातील तिथे लोक येत आहेत. लोकप्रतिनिधी नसतील पण लोक येत आहेत. काही आपण लोकप्रतिनिधी गेले शिवसैनिक तिथे राहिली जनता त्यांच्या पाठीशी राहिल्या. आणि भविष्यात निवडणुका कधी येऊ दे पण शेवटी जे प्रश्न आहेत जे अडचणी आहेत उद्धवसाहेब ठाकरे नेहमी कोकणावरती प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा कोकणावर प्रेम केलं. आणि कोकणी माणसाला मुंबईमध्ये सुद्धा मोठं करण्याचं काम नगरसेवक म्हणा आमदार म्हणा खासदार म्हणा हे शिवसेनेच्या माध्यमातून
परिवर्तन झालेलं आहे. पण आपण यापुढे सुद्धा विचार करण्याची गरज आहे की आपल्या पाठीशी कोण खामगार राहू शकतो, कोण विचार करू शकतो, यासाठी सगळ्यांनी विचार करावा आणि होऊ दे चर्चा. ही आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन चर्चा करणार आहोत. एवढं सगळं करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थ नगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थ नगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं होऊ दे चर्चा अभियान राबवण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या अभियानाचा शुभारंभ वेंगुर्ला तालुक्यात शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली होडावडे बाजारपेठ इथं करण्यात आला. यावेळी अभियान निरीक्षक गुरुनाथ खोत यांनी भाजपच्या विविध योजनांवर, घोषणांवर जोरदार टीका केली आहे आणि जनतेला सवाल देखील केला. तुमच्या अकाउंटमध्ये प्रत्येकीच्या सामान्य माणसाला मिळणार आहे. माझा प्रश्न आहे तुम्हाला, हे पैसे तुम्हाला मिळालेत का? नाही. प्रश्न विचारतोय. नाही. मिळालेत का तुम्हाला? मिळाले नाही. कुणालाही मिळाले नाही. हा प्रश्न असा आहे की तुम्ही त्यावेळी दिलेलं आश्वासन सर्व जे तुमचे सहकारी पक्ष होते त्या पक्षाने तुम्हाला साथ दिली त्यावेळेला, कारण तुम्ही सामान्य माणसासाठी आवाज दिलेला होता. तुम्ही मंत्र्याला घेऊन आलेत का? नाही घेऊन आले. दाऊदला त्याच्या मुसक्या मारून आणलेत का तुम्ही इकडे? नाही आणले. मग असे सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न त्यावेळेला त्या देशाचे पंतप्रधान म्हणून मोदी साहेबांनी आपल्याला दिले होते, वेगवेगळे सांगितले होते. आज प्रश्न असा आहे की सामान्य जनता जी आहे, ह्या भगिनी आहेत, तुमच्याकडे जो सिलेंडर गॅस आहे 2014ला म्हणाले की 400 रुपये होता, 300-350 रुपये होता. जानी साहेब मला एक सांगा, तुम्ही ह्या सगळ्यांना प्रश्न माझा असा आहे की आज 1100 रुपये आहे, बरोबर आहे ना? 1100 रुपयातून तर तुम्ही त्यावेळेचे 300, 350 आणि 1100 किती फरक? 700 रुपयाचा फरक आहे. 700 रुपये 1284 म्हणजे 8000 वर्षाला. आज 9 वर्ष झाली, तुम्ही 8000 प्रमाणे विचार करा किती झाले. तुम्ही जर बँकेत टाकले असते, बँकेत ठेवले असते पैसे तुमचे, तर तुम्हाला तुमचे पैसे किती झाले असते? डबल झाले असते, बरोबर आहे? मग आपल्याला या सरकारने फसवलंय. सामान्य जनतेला तोंडाला पानं पुसलेली आहे. महत्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही अनेक अशा योजना सांगितल्यात, त्या या योजना आम्ही आज तुम्हाला देतो आहोत. आता तुम्हाला सांगितलं की तुमच्या याच्यातून 200 रुपये कमी केले. फार मोठे उपकार केले आपल्याला. म्हणजे आपलेच पैसे खाल्ले. 700 रुपये तुम्हाला सांगितलं, 9 वर्षात किती होतात पैसे? लाखो रुपये झाले असते तुमचे. तेच पैसे खाल्ले, त्याच्यात 200 रुपये कमी केले तुमचे. पण उद्या 24ची निवडणूक होईल, त्यावेळेला लोकसभेत जातील, हे परत त्यावेळेला जातील, त्यावेळेला 200 का 400 रुपये वाढवतील. तुम्ही काय करणार? असेच माहीत घे गुरुनाथ खोत असतील, जानीताई असतील, संजय पडते असतील, आणखी लोक असतील, रस्त्यावर येतील, बोलतील अरे आमचं काय महागाई झाली आहे, हे झालंय. नाही काय मिळणार नाही. सत्ता तुमची आहे, सत्ता तुमची आहे, सत्तेत तुम्ही आहात. तुम्ही निर्णय घेताय, लोकांना फसवताय आणि लोक फसवली जात आहेत, नाडी जात आहेत, तरी ते सहन करताय. पण सहन करण्याची वेळ संपते. आता शांत बसायचं नाहीये, निर्णय करायचा आहे. या सगळ्या घोषणा आहेत, त्या घोषणाचा गोषवारा उडालेला आहे, त्याची फसवणूक झालेली आहे. ही जनतेपर्यंत, सामान्य माणसापर्यंत जायला पाहिजे, कळायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी होऊ द्या चर्चा माध्यमातून आपल्याला बांधवांनो, भगिनींनो, महत्वाचा मुद्दा एकच आहे
काही लोक म्हणतात 56 इंचाची छाती देशाच्या पंतप्रधान, देशाच्या बाहेर सुद्धा देशात त्याचं नाव भरपूर होत आहे. प्रश्न असा आहे की देशाचे पंतप्रधान इतके मोठे नामची नाही, सर्व देशाला आहेत, जगात त्यांचं नाव आहे असं म्हटलं जातं. म्हणजे त्यांचे जे गोडबोली लोक आहेत ना, त्यांचे जे सर्व आहेत ते सांगतात की आमचे पंतप्रधान एवढे मोठे आहेत. सोशल मीडिया महत्वाचा मुद्दा आहे की ह्या देशामध्ये ह्या अन्यायाच्या विरोधात संपूर्ण विरोधी पक्ष एक झाला आणि ती इंडिया आघाडी नावाची त्यांनी विरोधी पक्षांनी उभी केली आहे. आता विरोधी पक्ष म्हणजे काय, तुमच्या देशातून काहीच नाही. विरोधी पक्षाला किंमत नाही. काँग्रेस संपलेली आहे, शिवसेना संपलेली आहे, राष्ट्रवादी संपलेली आहे, असं सगळे पक्ष संपले असं तुम्ही म्हणत असताना मुंबईमध्ये सर्व विरोधी पक्ष एकत्रित झाले. त्या इंडिया आघाडीच्या निमित्तानं त्याचं नेतृत्व शिवसेना पक्ष म्हणून आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी. उद्धवसाहेब संपले, शिवसेना संपली, किंचित शिवसेना. किंचित शिवसेना जर असेल तर त्याचं नेतृत्व अख्ख्या भारताचं नेतृत्व त्या संसदेचे प्रमुख असतात, म्हणजे कोण संपलेला आहे. महत्वाचा मुद्दा आहे. मग तुम्ही इंडिया म्हणता, इंडिया म्हणून तुमच्या सगळ्या योजना तुम्ही राबवला. मग आज इंडिया म्हटल्याबरोबर इंडियाच्या नावाखाली एक झाल्यानंतर या देशाचे पंतप्रधान सांगतात, देशाचे राष्ट्रपती सांगतात की आता आपण भारतीय आहोत. आपला इंडिया नाही, भारत आहे. अरे बाबा, तुला इंडिया त्या इंडिया इंडिया करून तू दुनिया फिरतो. मेक इन इंडिया, तुम्ही फिरता मेक इन इंडिया, मेक इन इंडिया, सगळं काही इंडिया करताय, आम्ही करतो आहोत. आणि आज इंडिया म्हटल्यानंतर एकत्र झाल्यानंतर विरोधी पक्ष तुमच्या तोंडचं पाणी पाजलं. तुम्ही घाबरलेले आहात आणि भारत कोण सांगताय, भारत आमचाच आहे, हिंदुस्थान पण आमचाच आहे. भारत म्हणून सुद्धा, इंडिया म्हणून सुद्धा आणि हिंदुस्थान म्हणून सुद्धा आम्ही तुम्हाला विरोध करणार. येणाऱ्या निवडणुकीत त्या सगळ्या अडचणी आहेत. सामान्य माणूस तुम्हाला खुर्ची देणार नाही. या देशातले आहेत, या राज्यातले आहेत, या विभागाचे आमचे लोकसभेचे खासदार विनायक राऊत साहेब, त्याचप्रमाणे आमचे आमदार वैभव नाईक आहे. या सगळ्यांनी आपल्या आपल्या विभागामध्ये कार्य केलं आहे, लोकांची सेवा केली आहे, न्याय दिला आहे. लोकांना विरोधात राहून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बांधवांनो, तुम्ही सर्वची मंडळी या ठिकाणी आहात, सामान्य माणसं. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात ते मला माहिती आहे. तुम्ही शिवसेनेचे असाल, काँग्रेसचे असाल, आणखी कोणाचे असाल, पण तुम्हाला सगळ्यांना विवंचना एकाच परिस्थिती आहे की जी ज्या देशामध्ये ज्याप्रमाणे गरिबी वाढलेली आहे, डिझेलचे भाव वाढलेले आहेत, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत. आता मग डिझेल कमी होणार आहे, पेट्रोलचे रेट कमी होणार आहेत, पण लिहून द्या तुम्ही आम्हाला, हे आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत. असं होणार नाही. सामान्य माणूस ह्या गरिबीखाली, या सगळ्याखाली चिरडला गेलाय. शेतकरी गरीब झालेला आहे, शेतकरी विवंचित आहे, चिंतेत आहे, त्याला न्याय मिळाला नाही, त्याला रोजगार नाही. रोजगाराच्या तुम्ही गोष्टी करत होता आता या ठिकाणी की रोजगार सगळ्या देशामध्ये अशी कायदा येतोय, त्या कायद्यामुळे सर्व म्हणजे आउटसोर्स करायचं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टम द्या. बांधवांना भगिनीने एक लक्षात ठेवा, तुमच्या मुलांना तुम्ही खस्ता खाता, मेहनत करता, काही करून तुमच्या मुलांना तुम्ही शिकवता. त्याला वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही शिकवता. त्यानंतर त्या मुलाला उद्या येणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टम मध्ये त्याला काम करावं लागणार. त्याला सांगणार 5 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आमच्याबरोबर करतो. आता कसं होतं, 5 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करणार, पण आम्ही नोकरीला मुलगा लागला की 58 वर्षी रिटायर होणार, 25-30 वर्ष काम करणार. ही भावना आपल्याकडे होती, पण आज ती भावना नाही आहे. बांधवांनो, पोलीस बांधव माझ्या या ठिकाणी आहेत, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे ही परिस्थिती वाईट येणार आहे. आज 60,000 पगार देतो, 70,000 पगार देतो, कॉन्ट्रॅक्ट मध्ये 5 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट, 5 वर्ष संपली की त्याला सांगायचं, अरे बाबा रे, आता माझ्या कंपनीत चालत नाहीये, मी 60,000 काय तुला देऊ शकत नाही.
50,000 काम करणारा माझ्याकडे का? त्या विद्यार्थी अर्धा आयुष्य 5 वर्ष फुकट गेली. ठीक आहे, तो 50,000 काम करायला तयार आहे. पुढच्या 5 वर्षानंतर काय? पुढच्या 5 वर्षानंतर काय? अशा प्रकारचे कायदे या देशात येत आहेत. कारण मल्टीनॅशनल कंपन्या येत आहेत, त्या सांगतायत की तुम्ही आम्हाला तुमच्या इकडची जी काही परमनन्सी वगैरे कंपन्यांची पद्धत आहे हे आम्हाला मान्य नाही, कायमस्वरूपी. आम्हाला यूज अँड थ्रो वापरा आणि फेकून द्या. आम्हाला गरज असेल तर आम्ही तुम्हाला कामावर ठेवणार, नसेल त्या दिवशी काढून टाकणार. मानता तुमचे भाऊ पोलीसवाल्यांचे असतील, कोणाचे असतील, काही असतील, शेवटी हे प्रश्न सर्वांना भेडसावणार आहेत आणि येणार आहेत. आता सावध व्हायला आज नाही तर कधीच नाही आहे. म्हणून 24ला ह्या देशावरती राज्य इंडिया यायला पाहिजे. त्या भावनेनं आपण न्याय द्यायला काम करायला पाहिजे. म्हणून आज होऊ द्या चर्चाचे उद्धव साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळे प्रश्न माझ्या तालुकाप्रमाणे तुम्हाला वाचून दाखवले. ते सगळे प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण सामान्य माणसापर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे की बांधवांनो भगिनींनो याचा विचार करा. नाहीतर काय होईल? आज जूनला आहे, अरे तुम्हाला हे देतो, ते देतो, ते देतो. आतापर्यंत 9 वर्षात हेच केलंय. आता तुम्ही तुमच्याकडे ठेवा. आता आमचा आम्ही बघू काय करायचं ते. आणि सर्वांनी एक जुटीने उभे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. कारिवडे गावात सावंतवाडी कालिका मंदिर इथं जाणारी बस वेळेवर येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. तसेच कारिवडे गावातील ग्रामस्थ हे भाजी विक्रीसाठी सावंतवाडी शहरात जातात, परंतु सद्यस्थितीत कालिका मंदिर बस वेळेवर येत नसल्यामुळे याचा त्रास सहन करावा लागतोय. ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत डेपो मॅनेजरना धारेवर धरलाय. कालिका मंदिरला दिवसाला किती गाड्या आहेत त्यांचं टायपिंग पाहिजे. इथून कितीला जाणार, किती वाजता पोहोचणार, 5 मिनिटं इथे होऊ शकतात, किती वाजता तिथून सुटणार आणि ती झटकन पर्यंत 5 मिनिटं पण थांबत नाही तिथे. आम्हाला ते सगळं पाहिजे, टायमिंग पाहिजे. सकाळची जी क्वालिटीमुळे शाळेचा पहिला दिवस होता, मुलांची शाळा सुटली. आजची गाडी का आली नाही? बोलतो तुम्हाला असं वाटेल असेल, आमच्या सरपंच मॅडमांनी तुम्हाला वाटतं लेटर पण दिलं किंवा त्याच्यानंतर ते स्वतः येऊन हो त्यांनी गावचे प्रथम नागरिक म्हणून काहीतरी आमच्यासाठी ना समस्या मांडल्या तुमच्या रे. तुम्ही त्या हलक्या गोष्टी घेऊ नका. तो साहेब समजलं गाव पेटून उठलं, तुम्ही काय करता? मुलांचं का अजून वाडीवर दुसरी गोष्ट मी सकाळी बसून होतोय, मुलाची इली मी फोन लावली सकाळी तर गाडी येते म्हणून झाली. पहिले 6 की 6:15 झाली, टाइम आता एक्झॅक्ट कळत नाही मला, इथे म्हणून झाली. नंतर मी 6:30 7 वाजता फोन लावलं, नंतर गाडी भैरवाडी आती येते. ह्या काय सांगणार? पहिला दिवस आहे तो, पहिला दिवस मशीनचा प्रॉब्लेम होता, सकाळी सर्व डाऊन झालं. त्याच्यामुळे तुम्ही काय केलं, भैरवाडी गाडी कालिका मंदिरमध्ये 2 दिवसाचं नुकसान, 2 तासाचं. सॉरी 1 मिनिट. मशीन जर हे झाली तर तुम्ही जुनी तिकीट देऊ शकत नाही का? जुनी तिकीट देऊ शकत नाही का? मशीन खराब झाली, मी हे पण ऐकलंय सकाळी. मशीन जर खराब झाली, तुमच्याकडे जुनी तिकीट आहे ते देऊ शकत नाही का? देऊ शकतो ना. 4 दिवस अगोदर दिलेली आहे, आज का नाही? त्या मुलांना घेऊन इथे उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. पत्र दे तुम्हाला उद्यापासून
ते कालिका मंदिर कसं पोच द्या आम्हाला. आम्ही उद्या मुलांना घेऊन इथे बसणार म्हणजे खूप किती वेळा ऑफिस मध्ये येऊन गेलो. तुम्ही नव्हता तेव्हा. त्याच्यानंतर ना आमची ही पण समस्या मांडली का आम्हाला तुम्ही ना मार्गोळ मार्गे पास द्या. त्यावेळी तुमचे हे सांगायला लागले ना आम्ही तसा पास देऊ शकत नाही. मग कुठलीच समस्या वगैरे आम्ही तुमच्याकडनं जर बाहेर नाही चार्ट बनवा तिथे प्रत्येक साहेबांचा नंबर लिहा. तुम्ही काय म्हणता तुम्ही डायरेक्ट सांगा नाही बघ तू त्या इथे नंबर हो तुम्ही त्या प्रशासन एका कुठलीही गोष्ट कर्मचारी म्हटल्याच्या नंतर साहेबापासून सर्व खालीपर्यंत एखादी समस्या असली तर तुम्ही वर सांगणं गरजेचं आहे. आणि वर नव्हते तर हो मला हे हो साहेब कॉन्टॅक्ट केलाय ना. मग दुसरी गाडी कोल्हापूर गाडी का गेली? कोल्हापूर गाडी 3 गाडी कसे गेले? कॉन्टॅक्ट केलं सर्वांनी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्यांचा रिप्लाय काय आला? समोरच्या साहेबांचा काय रिप्लाय आला? साहेब बघायला गेले होते तिथे लोकांची गेली ना त्यांनी. हो अर्धा तास 1 तास थांबलोय मी. तोपर्यंत मला त्या शाळेच्या मुलांचं जे नुकसान होतंय त्याला जबाबदार कोण? आम्ही जबाबदार. त्या मुलांच्या शिक्षणाच्या एसटीने पाठवलं तर कोण जबाबदार सांगा बघा. तुम्ही साहेबाला साहेब तर दिला नाही. असं काही नाही. आमची मेंटॅलिटी आम्ही पाहिजे तशी करू शकतो. तुम्ही फक्त एवढं सांगा माझं काही नाहीये. तुम्ही कुठल्या त्या साहेबांसमोर सांगा. आम्ही पाहिजे त्या साहेबांसमोर ना उपोषणला किंवा काय त्यांना काय पाहिजे तो दाब विचारायची आमच्याकडे मानसिकता आहे. ऐका व्यवस्था केली यापुढे होणार नाही. साहेब समर्पक उत्तर मिळायला पाहिजे. नेक्स्ट टाइमला समर्पक उत्तर मला मिळायला पाहिजे तिथे. ह्या समस्या जर जाणवल्या किंवा काय तर त्याला ना फोन करावा सरपंच फोन करा काय अडचण नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा. शासनाचा आदेश केवळ नावापुरता न राबवता प्रामाणिकपणे काम करून दाखवलंय ते वैभववाडी तालुक्यातील लोरे नंबर 2च्या गावच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी. गावात एकजुटीनं स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण गाव चकाचक करण्यात आलंय. केंद्र शासनाच्या आदेशानुसार देशभर यावर्षी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. सरकारी उपक्रम म्हटल्यावर तो केवळ कागदोपत्री दाखवण्यासाठी बऱ्याच जणांकडून राबवला जातो. मात्र वैभववाडी तालुक्यातील लोरे नंबर 2 ग्रामपंचायतीनं शासनाची स्वच्छता मोहीम काटेकोरपणे राबवली. गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणं चकाचक केली आहेत. या मोहिमेत गावातील विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सरपंच विलास नावळे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. लावणी क्वीन गौतमी पाटील सिंधुदुर्गात येते. कुडाळ कणकवलीत तिचा कार्यक्रम होणार आहे. अश्लील हावभाव यावरून गौतमी वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. वाद आणि गौतमी हे समीकरण बनलेलं असलं तरी तिचा मोठा चाहता वर्ग आहे. मात्र आता सिंधुदुर्गातल्या तिच्या कार्यक्रमाला विरोध होतोय. याबाबत सिंधुदुर्गकरांनी संताप व्यक्त केलाय. काय म्हणतायत सिंधुदुर्गकर पाहूयात. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे आणि कुडाळ करस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांनी.
गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला पब्लिक बरंच असतं, पण त्याच्यात काय असं धुडगूस असतो आणि त्यामुळे आपले जे लोक आज भजनाच्या पाठीमागे, दशावतारी नाटक, लोककलेच्या पाठीमागे असतात, तर हा जो कार्यक्रम आहे तो त्या पद्धतीचा नाही आहे. युवकांना कुठेतरी दिशाभूल करणारा कार्यक्रम आहे, त्यामुळे हा चांगला नाही. याबद्दल मत म्हणजे सांगायचं झालं तर हा कार्यक्रम होताच कामा नये, कारण आपल्या इकडे संस्कृती ती नाही आहे नाचण्याची, बाया नाचवण्याची. आपल्याकडे भजन, कीर्तन किंवा दशावतार नाटका ते आपण ठेवले, आयोजकांनी ते कार्यक्रम रद्द करून हे हा कार्यक्रम ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपले दशावतारी म्हणा किंवा भजन मंडळ त्यांचे रोजगार चालतील आणि त्यामुळे हे कार्यक्रम रद्द झाले पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हे कार्यक्रम हे झालेले आहेत आणि तिथे युवक, आपल्यासारखे युवक जाऊन तिथे धुडगूस आणि झालेलं आहे. हे पोलिसांनी दक्षता घ्यावी, म्हणून इथे आपल्या इकडे होणारा कार्यक्रम 6 आणि 7 कुडाळला हा रद्द झाला पाहिजे, कारण आपल्यासारखे युवक पिढी तिथे गेल्यानंतर काहीतरी या कार्यक्रमाला गालबोट लागेल, म्हणून आपण पोलिसांनी दक्षता घ्यावी आणि हा कार्यक्रम पूर्णपणे रद्द करावा. आमच्यासारख्या पिढीने तिथे जाऊ नये आणि अशी आमची मागणी आहे, कणकवलीकडून मागणी आहे, कणकवली शहरात. गौतमी पाटीलचा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुळीच होत नाही, कारण इथल्या मुलांना जी किती संस्कृती आहे ती त्या मुलांना इथल्या पडू दे नको. ते दगडफेक काय होते तिकडे काय होते हे इथल्या मुलांना नको. हे आहे ते आपला सिंधुदुर्ग शांत तो बरा आहे. ते तिकडे पश्चिम महाराष्ट्रावरती चालते ते चालून दिले. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात शांतता आहे, ती शांतता आणू दे. नको ते गालबोट लागू दे नको आणि त्या कार्यक्रमामध्ये आयोगाने जरी केला तरी आयोजन तरी तो कार्यक्रम मुळीच होता नाही. राजकीय लोकांनी ह्याला विरोध करायला पाहिजे असावा. आणि जरी लोकांनी जरी केला तरी राजकीय लोकांनी त्याला विरोध करायला पाहिजे. सिंधुदुर्गाची जी संस्कृती ती जोपासली पाहिजे. नाव कसं आपलं? विजय कोरगावकर. आपला देश लोकशाही देश म्हणवला जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे. लोकशाहीची प्रणाली आहे, लोकांना व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, मत स्वातंत्र्य आहे, कला स्वातंत्र्य आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे गौतमी पाटील आणि तिचा परफॉर्मन्स या बाबतीत शंका काय हव्यात हीच मला आधी शंका आहे. कारण या सगळ्या गोष्टी कशा आहेत की ज्या भागामध्ये हा तिचा कार्यक्रम आता 8 तारीखला होणार आहे त्यापूर्वी झालेला नाही, परंतु त्यापूर्वी संमिश्र प्रतिक्रिया काय येतात, तो कार्यक्रम बघून त्याचं मूल्यांकन करायचं का ऐकीव माहितीवर अन्य लोकांनी पुरवलेल्या माहितीवर आपलं मत बनवायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या कार्यक्रमाची तिकीटं फार मोठ्या रकमेची आहे, तरीही लोकांकडनं विचारणा होते. या भागामध्ये साधारणपणे ज्या एकांकिका स्पर्धा चालतात त्यांची रिझनेबल तिकीटं असतात, तर त्यासाठी सुद्धा खर्च करताना जो माणूस विचार करतो तो आवर्जून तिकीट मिळेल का, तिकीट कोणाकडे चालू आहे अशी जेव्हा चर्चा करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा तो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो तेव्हा ही लोकांची, ही समाजाची गरज आहे आणि त्या गरजेचा व्यवसाय म्हणून जर कोणी उपयोग करणार असतात तर घटनेच्या दुसऱ्या हक्काप्रमाणे भारतातला कोणताही नागरिक कुठेही जाऊन व्यवसाय करू शकतो. या भूमिकेचा विचार केला तर हा व्यवसाय करायला कोणाची अडचण असावी किंवा अडथळा असावा असं मला वाटत नाही. कार्यक्रम हा होणारच आहे. ज्यांनी कार्यक्रमासाठी पैसे गुंतवले आहेत त्यांना तो कार्यक्रम होण्यातच फायदा आहे, त्यामुळे ते कार्यक्रम करणारच आहे. लोकांची चर्चा काही असली तरी तेवढेच लोक त्याच्यामध्ये इंटरेस्टेडही आहे. गौतमी पाटील सारखा हा लोककलेचाच एक भाग आहे. ही कलावंत आहे, ही नटेश्वराची कला आहे, ती ज्या पद्धतीने सादर करते आहे म्हणजे ती एक प्रकारची कलाच आहे. त्याच्यात भलेही काही तिने ॲक्शनी केल्या असतील, चुकीच्या असेल, तिने त्यावेळी माफी मागितली आहे. ह्या पुढे माझ्या हातून असं घडणार नाही आहे, बरोबर आहे. मग आता हा कार्यक्रम होणं गरजेचं आहे, कारण कार्यक्रम ठरून झाला आहे. दुसरी गोष्ट, एवढीच जर लोकांना तळमळ आहे तर आज घरोघरी एक सिरियल चालू आहे. त्या सिरियलमध्ये 4 मुलं असणारी बाई तिचं मुलगा लग्न लावून देतो आणि आज ती हनीमूनला चालली आहे. हे कुठच्या तत्वात बसतं? मग एवढीच जर तुम्हाला, आणि ते घरोघरी बघितलं जातं, ही एक कार्यक्रम करणार आहे, जाणार आहे आणि तिने जे काही तिच्या चुकीच्या ॲक्शन त्याची तिने माफी वेळोवेळी मागितलेली आहे, असं तिच्याकडून घडणार नाही, ती दखल घेणार आहे. मग असा कार्यक्रम ज्यांना बघायचं असेल ते बघतील. दुसरी गोष्ट, आज डीजेची गाणी, लता मंगेशकरासारख्या दिग्गज गायिकेची गाणी त्याचं डीजे करून विभत्स क्रूप समाजासमोर मांडला जातोय. मग त्यावर पण आवाज उठवा. हा एक कार्यक्रम बंद करून साध्य काय होणार आहे? आणि भजन कीर्तन
भजन कीर्तनकार सुद्धा किती टोपण सांगतायत किती. आज ह्या आमच्या देवळात कणकोली सुद्धा कीर्तन होतात, 5 लोक बघायला नसतात, वस्तुस्थिती आहे. मग असं असताना ज्यातून घ्यायला पाहिजे त्या कीर्तनाला कोण नसतं. मग आता हा जर कार्यक्रम आपल्या कणकोलीत येतोय आणि झाले होणं गरजेचं आहे, कारण ती एक कला आहे. ज्यांना जायचं आहे ते बघतील, ज्यांना ते घ्यायचं नाही त्यांनी सोडून द्यावं ना, त्याच्या विरोधात बोलू पण नाही. कारण कलेला नाकारणं म्हणजे नटेश्वराचा अपमान आहे. ती सुद्धा स्टेजवर चढताना नमस्कार कोणच चढते म्हणजे ती नटेश्वर तिला माहिती आहे. याच्या अगोदर मी सांगितलं त्यामुळे तिने माफी मागितली आहे. मग हा कार्यक्रम न होण्यासारखं आक्षेप घेण्यासारखं याच्यात काहीही नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीतील महत्त्वाची 2 पदं रिक्त असल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर ब्लड बँकेचा कारभार सुरू आहे. 24 तास काम करायची नामुष्की यामुळे कंत्राटी कर्मचारी वर्गावर आले असून ब्लड बँकेला टाळं पडण्याची वेळ आली आहे. यातील रक्तपेढी अधिकारी मेडिकल लीव्हवर असून प्रयोगशाळा तंत्रज्ञ पद रिक्त आहे. गेल्या 4 महिन्यात जिल्हा शल्य चिकित्सकांनी 2दा आदेश देऊन देखील हे पद भरलं गेलं नाही. रक्तपेढी विभागातील कामकाजाच्या दृष्टीनं महिला रुग्णालय कुडा इथं कार्यरत असलेल्या प्रयोगशाळा तंत्रज्ञ सुप्रिया सातोसकर यांना पुढील आदेश होईपर्यंत उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथील रक्तपेढी विभागात कामकाज करण्यासाठी पाठवण्यात यावं असे आदेश दिले होते. त्या हजर न झाल्यास प्रणाली चिपकर यांना आदेश दिले, मात्र त्या देखील अद्याप हजर झालेल्या नाही. हजर होण्यास दिरंगाई केल्यास अथवा हजर न झाल्यास महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1981 प्रमाणे शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल असं आदेशात असताना देखील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली गेली आहे. त्यामुळे युवा रक्तदाता संघटनेनं आक्रमक पवित्रा घेतला. आज सावंतवाडी रक्तपेढी ही फक्त एका महिला कर्मचारीच्या जीवावर चालू आहे आणि ती सुद्धा टेम्पररी बेसवर. आणि ह्यावर आम्ही जेव्हा सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवले, राजू मसुरकर साहेबांनी सुद्धा आवाज उठवला, त्यावेळी सिव्हिल सर्जन यांनी पत्र काढलं की कुडाळ महिला बाल रुग्णालयातील महिला कर्मचारी टेक्निशियन आम्ही सावंतवाडी रक्तपेढीला देत आहोत असं त्यांनी लेटर दिलं. पण आजतागत एकही महिला कर्मचारी 2 दिलेले, सातोसकर आणि दुसरं नाव चिपकर, अशा 2 महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती जी केली असं पत्र त्यांना मिळालेलं होतं. पण आजपर्यंत तरी या दोन्ही महिला कर्मचारी आज या ब्लड बँकला हजर झालेला नाही. याचा अर्थ असा की सिव्हिल सर्जन यांनी दिलेल्या आदेशाला त्यांनी केराची टोपली दाखवली असा होतो. यात सर्वसामान्य लोकांचा नुकसान होत आहे. त्यामध्ये आज जे इकडे महिला कर्मचारी काम करतात या मानसिक दबावाखाली काम करत आहेत, कारण 24 तास त्यांना ही ब्लड बँक सांभाळावी लागते. आणि एक महिला कर्मचारी जर आज ही रक्तपेढी सांभाळत असेल तर उद्या सिक लिव्हवर गेल्यावर ही ब्लड बँक बंद करण्याची वेळ येईल. आणि आज ही ब्लड बँक बंद पडण्याच्याच मार्गावर आहे, कारण स्टाफ नसल्यामुळे इथे आम्ही जरी डोनर पाठवले तरी स्टाफ घेण्यासाठी इथे स्टाफ नाही आहे ब्लड घेण्यासाठी. तर प्रशासनाने यावर गांभीर्याने विचार करावा. आज 6 महिने झाले असून आम्ही स्वतः आत्मदानाचा आंदोलनाचा इशारा दिला होता, पण त्या आत्मदानाच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर ऑर्डर काढली असून सुद्धा तो स्टाफ हजर झालेला नाही आहे. तर यावर प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा. आज ह्या 2 दिवसात जर इकडे स्टाफ जर हजर झाला नाही तर ही ब्लड बँक पूर्णपणे बंद होईल. संध्याकाळी 5 नंतर या ब्लड बँकमध्ये ब्लड मिळणार नाही. आपल्याला संपूर्णपणे हे ओरोसच्या रक्तपेढीवर डिपेंड राहावे लागेल. यामध्ये सर्वसामान्य रुग्णांचंच नुकसान होणार आहे आणि त्यांना त्रास होणार आहे जाण्या येण्याचा. आता सिव्हिल सर्जन यांनी 2 महिला कर्मचाऱ्यांची इथे नियुक्ती केली होती सावंतवाडी रक्तपेढीसाठी, पण ते दोन्ही स्टाफ हजर झालेला नाही आहे. आणि त्यांच्या त्या पत्रामध्ये नमूद केले होते की काय जर हजर झाले नाहीत तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, पण त्यांच्यावर कारवाई काय झालेली कुठे दिसत नाही. तर त्यांच्या सर्वप्रथम आधी सिव्हिल सर्जननी त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा त्यांच्या यामध्ये काहीतरी त्यांच्याच ह्याच्यामध्ये काहीतरी आतमध्ये काहीतरी शिस्त आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा सावंतवाडी रक्तपेढीला एक टेक्निशियन द्यावा.
त्याचबरोबर इथे आता गेली 10 वर्ष आता सावंतवाडी रक्तपेढी सुरळीतपणे चालू आहे, जी एका महिला कर्मचारीच्या ह्याच्यावर चालू आहे. तर ते आज 10 वर्षाचा त्यांचा अनुभव पाहता त्यांना या रक्तपेढीमध्ये परमनंट केले तर आपल्या सावंतवाडी रक्तपेढी सुरळीतपणे चालू राहण्यासाठी एक चांगला हे होऊ शकतं. या 8 दिवसामध्ये आज राजू मसोरकर साहेब आज उपमहासंचालकांशी कांबळे साहेबांशी बोलले आहेत, तर त्यांना आश्वासित केलेलं आहे. पण जर ह्या 7 दिवसामध्ये जर इथे जर कोणताही स्टाफ हजर केला गेला नाही, मग तो परमनंट असो किंवा टेम्पररी बेसवर असो, तर या युवा रक्ताचा संघटनेकडून तीव्र अशा प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक राजू मसूरकर यांनी उपमहासंचालकांशी फोनवरून चर्चा करत यावर तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली आहे. गेली 10 वर्ष कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सेवेत रुजू करून घेण्याची मागणी त्यांनी आणि माजी नगरसेवक संजय पेडणेकर यांनी केली आहे. बरेच 2-4 महिने हे प्रश्न मी बघतोय की देवा सूर्याजीपासून असे ब्लड बँकेमध्ये जोरात लोकांसाठी काम करतायत आणि त्यांनी प्रश्न मांडला की हा साधारणपणे इथे कर्मचाऱ्यांवरती लोड पडतो आणि हे टेम्पररी कर्मचारी काही परमनंट कर्मचारी आणि 2 महिला आहेत, ती महत्त्वाची गोष्ट महिला आहेत. त्यामध्ये हा ज्यावेळी आंदोलनाचा प्रश्न देवा सूर्याजी व त्यांचे सहकारी सर्व मित्रमंडळांनी केला आणि त्यावेळी मी आपले सिव्हिल सर्जन साहेब यांच्याशी बोलणं केलं की असं बाबा ते चांगलं काम करत आहे आणि कर्मचाऱ्यांची बाजू मांडतात की ते व्यक्तिगत आपल्यासाठी काही मांडत नाही, सावंतवाडीसाठी एवढं काम करतायत, तर तुम्ही त्याच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी स्टाफ द्यावा अशा पद्धतीने केलं. त्याच्यानंतर त्यांनी एक आपल्याला स्टाफ दिला, त्याच्यानंतर महिला दिली, त्याच्यानंतर दुसरी परत 1-2 महिने गेल्यानंतर परत मी दुसरी मागणी केली, परत अजून काय झालं नाही, हजर झाली नाही, दुसरी परत एक स्टाफ दिली. त्याच्यामध्ये परत असं की तुम्ही हजर नाही झाला तर तुमच्यावरती कारवाई होणार म्हणून अशा पद्धतीने ते लेटर होतं आणि तरी असून हजर झाले. माझ्या हिशोबाने की कुठेतरी राजकीय दबावाने की काही ते कर्मचारी बद्दल काही दोन्ही कुणाचे होते कर्मचारी, ते कुठे राजकीय याच्यातनं त्यांनी जाऊन सांगितलं असणार की ते त्यांचे तुम्ही बदली थांबवा म्हणून आणि ती बदली थांबलेली आहे. मध्यंतरी परत आता एक 8 दिवसापूर्वी आम्ही सांगितलं की मला सांगितलं की कर्मचाऱ्यांसाठी हा प्रश्न आहे तर मला वेंगुर्ल्याचे एक ब्लड बँकेमधले माणूस आहेत ते देतो म्हणून सांगितलं. ते परत बघितलं तर तिकडे वेंगुर्ल्याचा प्रश्न गेला ना, तिकडे सुद्धा स्टाफ कमी आहे. वेंगुर्ल्याचं परत अडचण होऊन जातात, तिथे ब्लडसाठी लोक येतात, ते सुद्धा तिथे येतात. आज मी सर्वांची मागणी बघितली, आमची सर्व मित्रमंडळी आहेत ब्लड बँकेची देवा सूर्याजी काम करतायत, तर त्या दृष्टीने आता मी काही वेळापूर्वीच उपसंचालक कोल्हापूर आपले भीमसेन कांबळे साहेब यांच्याशी डॉक्टर आहेत ते त्यांच्याशी बोलणं केलं की तुम्ही आता गव्हर्नमेंटची भरती व्हायची आहे, शासनाची भरती व्हायची आहे, एक महिना 2 महिने लागेल, 2-3 महिने, तोपर्यंत आम्हाला एक स्टाफ द्या सावंतवाडीला. आणि आता ही ब्लड बँक आहे आमच्या सावंतवाडीला आणि ओरसला आहे सपन जिल्ह्याची म्हणून, मग तिथे आम्हाला ही कर्मचारी दिल्यानंतर रात्रीच्या वेळी काही कर्मचाऱ्यांना रात्रीच्या वेळी बोलून आणावं लागतं. त्याविषयी माझ्या 8 दिवसापूर्वी एक स्नेक बॅट होता, लहान बच्चू होता 2 वर्षाचा, त्याला साप चावलेला होता. घरामध्ये काय चावलं ते कळलं नाही, मग रात्री म्हटलं ये बहुत इकडे येऊन त्यांनी आला सहकार्य करून, तो बरोबर 4-5 किलोमीटर होतो, त्याची ड्युटी नव्हती तरी आला आणि ते ब्लड चेक केलं आणि नंतर बघितलं ते नॉर्मल झाल्यानंतर आम्ही इथेच ठेवलं. नॉर्मल नसते ते समजा त्याच्यामध्ये विष असतं तर आम्ही मुंबईला शिफ्ट केलं असतं. हा जीवाचा प्रश्न येतो लहान मुलांसाठी. तर एवढं आपल्या सावंतवाडीला आज 450 ओपीडी साधारणपणे होते. सकाळच्या वेळी 600 ते 450 ओपीडी होते दिवसाला आणि बाकीचे एरवी पेशंट येतात ते 12 नंतर 1 नंतर 2 नंतर परत येतात, ते वेगळे पेशंट येतात. तर साधारणपणे 500-600 साधारणपणे पेशंट असतं इथे यामध्ये. तुम्ही इथे आम्हाला हे सर्व स्टाफ द्या आणि एवढं आमचं काम सावंतवाडीला आमच्या सर्व डॉक्टर मंडळी आहेत, सिस्टर मंडळी आहेत, परिचारिका आहेत, सगळं स्टाफ हॉस्पिटलसाठी ओव्हरऑलपणे काम चांगल्या प्रमाणे करतायत आणि त्या दृष्टीने आम्हाला तिकडे द्या. तोपर्यंत मी डेप्युटेशन टाका. आम्हाला कोल्हापूरपासून 2-4 स्टीम दिली इथे, एक ब्लड बँकेला पाहिजे, एक तुम्हाला लॅबला पाहिजे, तर त्यांना दिलं. काही ते 5-5 स्टाफ आहे नियमाप्रमाणे, त्याचा नॉर्म्स तसा आहे, पण तिथे एकच कर्मचारी काम करते महिला आणि इकडे ब्लड बँकेला आहे ती एकच कर्मचारी काम करते, ती टेम्पररी आहे. पण त्यांना जर तुम्ही रिलेक्स दिलं, त्यांना जर मूळ आता चतुर्थीच्या सणाला सुद्धा त्यांना काम करायला लागलं, म्हणजे ह्या एकामेकाला ते ॲडजस्टमेंट होतो. आजारी पडले तर काय होणार, ब्लड बँकेत थांबणार. आणि सावंतवाडीचा हा प्रश्न आहे, आपल्या जिल्ह्याचा प्रश्न आहे. आपल्या जिल्ह्यातले आपले सावंतवाडी लोक जिल्ह्यामध्ये सुद्धा जाऊन देतात, काही गोव्यामध्ये जाऊन सुद्धा ब्लड देतात. असं काम करणारी माणसं मी ह्या क्षेत्रामध्ये कमीच बघितलेली आहे. देवा सूर्याजी सारखे सर्व काम करतायत
आणि तेवढं काम करणं म्हणजे अभिनंदनास्पद काम आहे त्यांचं. आणि सर्व त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र त्याला साथ देत आहेत. आज सावंतवाडी एक निवडायचा म्हणून झाला, तो ब्लड बँकेला मी आज सकाळी सरपंचाला सांगितलं की बाबा त्यांना तुम्ही ते निगेटिव्ह नंबर तर त्यांना यादी द्या, मग ते फोन करतील आपल्याला. अशा पद्धतीने सर्व आपण टीम म्हणून, कुठला पक्ष, जात, धात, धर्म बघायचं नाही, आपण इथे काम करायचं, इथे आपलं सगळं जे काम करायचं अशा दृष्टीने प्रयत्न करतो. आज आम्हाला उपसंचालकांनी आश्वासन दिलं 8 दिवसात आम्ही साधारणपणे एक हा प्रश्न मार्गी लावतो, तोपर्यंत त्या शासनाकडून आलं तर तुम्ही तुमचे स्टाफ परत घेऊन चला, तोपर्यंत आमच्याकडे 2-4 महिन्यासाठी जोपर्यंत भरती होईल तोपर्यंत आम्हाला हे तुम्ही स्टाफ द्या असं करतो. या पटेल रुग्णालयामध्ये आज रक्तपेढी बंद होण्याच्या स्थितीत आलेली आहे. त्या ठिकाणी जो स्टाफ पाहिजे तो स्टाफ आज अपुऱ्या परिस्थितीत आहे. आणि जे काम करतात त्या 10 वर्ष त्या लोकांनी कामं केलेली आहेत, पण त्यांना अजूनही तिथे परमनंट केलं जात नाही. आणि असं असताना आज एकच स्टाफ त्या ठिकाणी काम करतो आहे. 12 तास 24 तास काम करणं म्हणजे तो सुद्धा एक माणूसच आहे. आणि अशा परिस्थितीत आज सावंतवाडीमधलं ब्लड बँक ही बंद होण्याच्या स्थितीत आहे. असं या ठिकाणी परिस्थिती आता ओढवलेली आहे. तर शासनाने आताच्या आहे त्या परिस्थितीत ज्या लोकांची काम करत आहेत, 10 वर्ष या ठिकाणी काम केलं आहे, त्या लोकांना त्या पोस्टवर रुजू करून घ्यावं आणि ही बँक सातत्याने लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी सेवेसाठी उपलब्ध करून द्यावी असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी संजय पेडणेकर, नगर. एकंदरीतच सध्या ब्लड बँक वाऱ्यावर पडली असून कंत्राटी कर्मचाऱ्यांना 24 तास सेवा द्यावी लागते. त्यामुळे ब्लड बँक बंद होण्याच्या मार्गावर आली आहे. कर्मचारी नसल्यानं ब्लड देखील उपलब्ध होत नसून रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तासाठी वणवण करावी लागते. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीमध्ये आपण आलोय आणि इथली परिस्थिती आपण पाहिली. गेल्या 6 महिन्यात इथल्या ह्या रक्तपेढीमध्ये जी 2 मंजूर पदं आहेत त्यातली 2ही पदं रिक्त आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण एक जे तंत्रज्ञ इथले आहेत ते मेडिकल लिव्हवर असल्यामुळे 2ही पदं रिक्त आहेत. आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या जीवावर सावंतवाडीची ही रक्तपेढी चालू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचमुळे आज या रक्तपेढीला टाळं पडण्याची वेळ आलेली आहे. आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि इथले लोकप्रतिनिधी असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. एकंदरीतच पाहिलं तर बरोबर 4 ते 6 महिन्यामध्ये चिपकर आणि सातोस्कर या ज्या प्रयोगशाळा तंत्रज्ञ होत्या, ज्या कुडाळमध्ये कार्यरत होत्या, त्यांची जोपर्यंत इथली पदं भरती होत नाही तोपर्यंत इथे रुजू होण्याचे आदेश जे आहेत ते जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिले होते, श्रीपाद पाटील यांनी. मात्र यांच्या आदेशानंतर एवढंच नाही तर कारवाई होणार असं सांगितल्यानंतर देखील यांच्या आदेशाला या दोन्ही महिलांकडनं कोणत्याही प्रकारची किंमत दिली गेलेली नाही असंच यातनं समोर येते. त्यामुळे शल्य चिकित्सकांचे जे आदेश आहेत त्यालाच कुठेतरी केराची टोपली दाखवल्याचं यातनं समोर येतं. आणि त्याचबरोबर एकीकडे या ब्लड बँकमध्ये जे इथले रक्तपेढी अधिकारी आहेत ते लिव्हवर असल्यामुळे, मेडिकल लिव्हवर असल्यामुळे इथला जो कारभार जो आहे तो कंत्राटी लोकांच्या जीवावर चालू आहे. 24 तास त्या लोकांना या ठिकाणी काम करावं लागतंय. एवढंच नाही तर इथल्या ब्लड बँकचा जो बोर्ड होता तो सुद्धा काढून ठेवायची वेळ इथल्या स्टाफवर आलेली आहे. कारण ज्या पद्धतीनं इथे रुग्ण येत आहेत किंवा ज्या ब्लडमध्ये जेवढी मागणी होते त्या पद्धतीत इथे जबाबदार जे अधिकारी आहेत ते नसल्यामुळे त्या देऊ शकत नाहीयेत. किंवा दुसरं म्हणजे अन्न आणि औषध प्रशासनानं एलायचा टेस्ट बंधनकारक केल्यामुळे एका ब्लडसाठी 10 डोनर किंवा 28 डोनर एका वेळी इथे आणावे लागत आहेत. युवा रक्तदाता संघटना असेल किंवा रक्तमित्र असतील किंवा सिंधू रक्तमित्र संघटना असेल, अशा अनेक संघटना आहेत. राजू मसूरकर सारखे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सामाजिक बांधिलकी आहे, अशा अनेक सावंतवाडीतल्या संघटना इथे डोनर घेऊन येतात. शाळा कॉलेजमधल्या अनेक ज्या विविध संघटना आहेत किंवा विविध ग्रुप आहेत ते सुद्धा या ठिकाणी डोनेशनसाठी येत असतात. पण इथे त्यांना सेवा द्यायलाच इथले दोन्ही अधिकारी उपलब्ध नाहीयेत. त्याच्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. कारण रक्तासारखा खूप मोठा विषय या ठिकाणी आहे. सगळ्या गोष्टी तयार करता येतात पण रक्त तयार होत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने याची दखल घेणं गरजेचं. अन्यथा या ब्लड बँकला टाळं ठोकण्याची वेळ ही आता आलेली आहे. आणि तशा पद्धतीचं कारण जे इथे कंत्राटी कर्मचारी काम करतायत त्यांना मानसिक शारीरिक सगळाच त्रास होतोय. आणि प्रशासनाकडनं 2 वेळा आदेश देऊन देखील ज्या इथल्या तंत्रज्ञ आहेत त्या हजर सुद्धा राहत नसल्यामुळे नेमकं काय होतं याच्यामध्ये नेमकं कोणाचा दबाव आहे हे पण समजू शकले नाही. आणि सामाजिक संघटनांकडनं, युवा रक्तदाता संघटना असेल किंवा सर्वच संघटनांकडनं येत्या 7 दिवसामध्ये जर इथली परिस्थिती बदलली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. याआधीही आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर पदं भरण्यासाठी आदेश काढलेत. मात्र ह्या आदेशाला केराची टोपली
दाखवल्यामुळे या दोन्ही ज्या महिला आहेत कुडाळमधल्या यांच्या पाठीशी नेमकं कोण आहे, यांना पाठीशी कोण घालतंय आणि जिल्हा शल्यचिकित्सकांचे आदेश फेटाळण्या एवढी त्यांच्याकडे ही ताकद किंवा ते इथे येणं का टाळतात, हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आंबोलीमध्ये दरवर्षी पावसाळ्याच्या शेवटी चंदगड परिसरातून एक हत्ती आंबोली परिसरात मोठ्या प्रमाणावर ऊस शेतीचं नुकसान करतोय. याही वर्षी हा हत्ती गेले 10 दिवस आंबोलीमध्ये वास्तव्यास होता. या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं बरंच नुकसान केलंय. गेल्या वर्षीची नुकसान भरपाई अद्यापही मिळाली नसल्यानं मंगळवारी सकाळपासूनच आंबोली वन विभागाच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन छेडण्यात आलं होतं. प्रयत्न करूयात, त्यासाठी तुमचं सहकार्य लागणार आहे आम्हाला. आपण सगळ्यांनी मिळून केलं तर तो तिकडे थांबेल ना. आता काय तो काय आपण हाकललेला नाही, तो स्वतःहून गेलेला आहे तिकडे त्यांच्या हाती. तो काय आपण हाकललेला नाही, आम्ही फक्त ट्रॅक करतो तो कुठं जातोय. तर तो पुढे पुढे स्वतःहून गेलेला आहे. आपल्याला काय हाकलायला कारण आहे ना. तर रूटने आला तसा गेला तो, त्या रूटनेच परत होतो. त्या रूटवर आपल्याला काय माहितीये का, मागच्या वर्षी जेव्हा आला होता ना तेव्हा जेव्हा ह्या साईडला गेला दोडामार्ग साईडला, त्याच्यानंतर तो वर्षभर नाही आला. तुम्ही म्हणताय ना की दोडामार्गला हे असेल त्याचं काय सांग, बाकीचे कळप घेत नाही, तो आम्हाला समजतो विषय, ते नाही म्हणत तुम्ही. तो त्या रूटला जाईल ना तेव्हा काय होईल सांगा, स्टॉप होईल. ज्यापर्यंत तुम्ही फाटकवाडीला किंवा फाटकवाडीला पाठवणार ना, ते 2 दिवसांनी काय करणार, फार 1 किंवा 2 दिवसात ते रिटर्न इकडे पाठवतात. माहिती आहे ती वाट त्याला माहित झालं, हा एरिया त्याला ना माहित झाला. लक्षात घ्या, हे आपलं दोडामार्ग मध्ये ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन दोडामार्गवाल्यांनी केलं होतं मागच्याच महिन्यात. माहिती मोर्चा आला होता आपल्या डिव्हिजन औषधला. तिथं ह्याच्यापेक्षा मोठ्या अडचण आहे. तिथं आधी ऑलरेडी 5 हत्ती आणि परत हा एक हत्ती अजून तिकडे पाठवून म्हणजे अजून त्या अडचणीमध्ये वाढ करणार. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ना की तो दोडामार्गला ढकला मग आपला प्रॉब्लेम करू, असं तुम्ही काय दुसरी गोष्ट, आपण येऊ म्हणजे हत्ती येऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करूयात, त्यासाठी तुमचं सहकार्य लागणार आहे आम्हाला. आपण सगळ्यांनी मिळून केलं तर तो तिकडे थांबेल ना. आता काय तो काय आपण हाकललेला नाही, तो स्वतःहून गेलेला आहे तिकडे त्यांच्या हाती. तो काय आपण हाकललेला नाही, आम्ही फक्त ट्रॅक करतो तो कुठं जातोय. तर तो पुढे पुढे स्वतःहून गेलेला आहे. आपल्याला काय हाकलायला कारण आहे ना. तर रूटने आला जसा गेला तो त्या रूटनेच परत होतो. त्या रूटवर आपल्याला काय माहितीये का, मागच्या वर्षी जेव्हा आला होता ना तेव्हा जेव्हा ह्या साईडला गेला दोडामार्ग साईडला, त्याच्यानंतर तो वर्षभर नाही आला. तुम्ही म्हणताय ना की दोडामार्गला हे असेल त्याचं काय सांग, बाकीचे कळप घेत नाही, तो आम्हाला समजतो विषय, ते नाही म्हणत तुम्ही. तो त्या रूटला जाईल ना तेव्हा काय होईल सांगा, स्टॉप होईल. ज्यापर्यंत तुम्ही फाटकवाडीला किंवा फाटकवाडीला पाठवणार ना, ते 2 दिवसांनी काय करणार, फार 1 किंवा 2 दिवसात ते रिटर्न इकडे पाठवतात. माहिती आहे ती वाट त्याला माहित झालं, हा एरिया त्याला ना माहित झाला. लक्षात घ्या, हे आपलं दोडामार्ग मध्ये ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन दोडामार्गवाल्यांनी केलं होतं मागच्याच महिन्यात. माहिती मोर्चा आला होता आपल्या डिव्हिजन औषधला. तिथं ह्याच्यापेक्षा मोठ्या अडचण आहे. तिथं आधी ऑलरेडी 5 हत्ती आणि परत हा एक हत्ती अजून तिकडे पाठवून म्हणजे अजून त्या अडचणीमध्ये वाढ करणार. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय ना की तो दोडामार्गला ढकला मग आपला प्रॉब्लेम करू, असं तुम्ही काय दुसरी गोष्ट, आमचे आता नाचणी करणार काय लोक करणार ते तिथे तुम्हाला काय मिळणारच नाही. पण समजा एखाद्या वेळी ह्याच्यामध्ये आला तर तुमची पुंजा नुकसान भरपाई मिळते. म्हणजे मालकी हक्कात जर आला तर तिथे पण काय तुम्ही उपाययोजना करत नाही. तुम्ही काय म्हणता, आमच्या घरापासून वरचं आहे ते तुमचं आहे म्हणून तुम्ही त्याच्यावर उपाययोजना करायला बघत नाही. आणि शास्त्र हे काय करणार, उद्या सकाळी काय करणार तुम्ही, हत्ती संवर्धन करणार. हे पण तुमचं प्लॅनिंग पुढचं आहे, आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण त्याच्यावर लक्ष देत नाही. झालंय ना तिथल्याच लोकांचा विस्थापन झालेलं नाही. त्यामुळे संवर्धन विरोधात आपले PCCM सांगितले की इथं जर कोण म्हणत असेल की काय अभयारण्यकरण, अति संवर्धन, ते कोणी
कुणाच्याही डोक्यात नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आमचे जे हेड आहेत राज्याचे मग तुम्ही दोडामार्ग आल्यानंतर करताय ते स्पष्ट- का? आधी काय झालेलं आहे, आपल्याकडे हत्ती मोहीम राबवले दोडामार्गामध्ये. त्यात काय झालं, हत्तींचे जीव गेले, आपले स्थानिक काही नागरिकांचे जीव गेले, वन विभागाच्या कर्मचाऱ्यांचे जीव गेले. आपण बघितलं तिथं प्रयत्न करू, केलं नाही असं नाही, तिथे प्रयत्न केलेले आपण कायमच्या उपायासाठीच ते केलं होतं. दोडामार्ग जे केलं होतं ना 2009 साली केली हत्ती हटाव मोहीम, 2015 साली केली. आंबेरीमध्ये इथं माणगावमध्ये आले, तिथं आंबेरीमध्ये आपण डेपोमध्ये फ्रॉड करून त्याला ठेवलं होतं. तुम्ही घेतल्यानंतर क्लेम करू शकत नाही, ते आपल्यात बसत नाही, त्यामुळे आम्ही तुमच्या डॉक्टरीत पडलोच नाही. आम्ही त्यावेळी तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही तुमच्या हद्दीत मारा. तुम्ही हा म्हणता ना विषय, मी गेल्या वर्षी काय सांगितलं, तुम्ही तुमच्या हद्दीमध्ये चढ मारा, तुम्ही तुमच्या हद्दीमध्ये काय करणार फेन्सिंग करा. त्यामुळे तुम्हाला गेल्या वर्षी सांगितलं रस्त्याच्या खाली करू नका, रस्त्याच्या वर करा. घेऊनच जाणार आम्ही जेव्हा करणार तेव्हा तुमच्याशी सल्ला मसला. आता इकडचं मारलंय ना, आता इथे बघा बेळगाव रस्त्याला मारला, तो रस्त्याच्या खाली आहे. बेळगाव रस्त्याला तो मारलाय तो रस्त्याच्या खाली आहे, रस्त्यावर नक्की आता 14 फूट उंच असतं ते, 14 फूट उंच आणि हँगिंग तारा असतात कंटेनर, ज्यातून हत्ती पास होऊ शकणार नाही आणि त्या व्होल्टेजचं त्याला करंट दिलेलं असतं. ते आता हे कर्नाटकमध्ये तमिळनाडूमध्ये हे करतायत सध्या. आणि हे आता दोडामार्गमध्ये आपण प्रायोगिक तत्वावर आता इन्स्टॉल करायला चाललेलं आहे दोडामार्ग. तसंच आपण या आपल्या हद्दीवर पण जसं तुमच्या सगळ्यांच्या सल्ल्यानं की तुम्हाला कुठं असणं गरजेचं वाटतं की जिथून हत्तीचे एंट्री पॉईंट कुठं कुठं आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. नमस्कार, मी प्रसाद पाताडे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बहुप्रतीक्षित असलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रासह ज्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होत्या, पोट निवडणुका होत्या, त्या आज अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वत्रिक 24 ग्रामपंचायतीच्या ज्या आहेत त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर 52 ग्रामपंचायती आहेत, त्यासह 5 सरपंचांच्या पोट निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने जे आहे ते या ठिकाणी या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये पाहायला गेला तर कुडाळमध्ये 5 ग्रामपंचायत आहेत ज्यामध्ये ह्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. कणकवली तालुक्यात 2, देवगड तालुक्यामध्ये 9, मालवण तालुक्यात 1, तर दोडामार्ग तालुक्यात 3 व वेंगुर्ला तालुक्यामध्ये 4 या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. तर पोट निवडणुका ज्या ग्रामपंचायतीच्या होणार आहेत त्यांची संख्या आहे ती 52 आहे. त्यापैकी 5 जे सरपंच आहेत त्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या याच वेळी होणार. तसेच सदस्य निवडणूकही आहे ती याच वेळी होणार आहे. आपण तालुकावार जी यादी आहे ती पाहूया. देवगडमध्ये वळवंडे म्हणून गाव आहे, या गावाची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तसेच देवगड तालुक्यातील शिरवली, देवगड तालुक्यातील रामेश्वर, देवगड तालुक्यातील पावनाई, देवगड तालुक्यातील फणसगाव, देवगड तालुक्यातील विठ्ठलादेवी, वानिवडे, तिरलोट आणि ठाकूरवाडी या देवगड तालुक्यातील ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तर मालवण तालुक्यातील बहुचर्चित असलेली एकच ग्रामपंचायत आहे, प्रतिष्ठेची मानली जाणारी जी ग्रामपंचायत आहे आचरा ग्रामपंचायत, याची सुद्धा जी आहे ती पोट निवडणूक याची सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती आचरा गावाची या ठिकाणी जाहीर झालेली आहे. कणकवली तालुक्यात 2 ज्या ग्रामपंचायती आहेत, ओटव आणि बेळणे खुर्द या गावांची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तर दोडामार्ग तालुक्यामध्ये भेडशी, साटेली भेडशी व बोडण व कुडासे खुर्द या ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. वेंगुर्ला तालुक्यात पेंडूर, मातोंड, खानोली, वांगणी या 4 ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तसंच कुडाळ तालुक्यामध्ये हुमरमाळा अनाव, हुमरमाळा वालावल, भडगाव, बुद्रुक तसेच वर्धे या 5 ग्रामपंचायतींची जी आहे ती निवडणूक जी आहे
ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. तसंच उर्वरित ज्या 52 ग्रामपंचायती आहेत त्यांची 52 ग्रामपंचायतींची आहे ती पोटनिवडणूक आहे. त्यामध्ये 5 सदस्य 5 सरपंच आहेत यांची सुद्धा या ठिकाणी जी पोटनिवडणूक व सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती जाहीर झालेली आहे. यामध्ये सर्व जे इच्छुक उमेदवार असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी नियमावली जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. पाहायला गेला तर 6/10/2023 म्हणजे 6 ऑक्टोबरला आपण या ठिकाणी तहसीलदार यांनी निवडणुकीची नोटीस प्रसिद्ध करण्याचा हा दिनांक आहे. त्यानंतर 16/10/2023 सोमवार ते 20/10/2023 शुक्रवार सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये जे आहे ते नामनिर्देशन मागविण्याचा व सादर करण्याचा दिनांक आहे. तर या ठिकाणी दिनांक 23 ऑक्टोबर सोमवार आहे. 11 वाजल्यापासून जी आहे ती छाननी संपेपर्यंत नामनिर्देशन छाननी करण्याचा दिनांक आहे. तसेच 25 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा आहे ती अंतिम दिनांक वेळ जो आहे तो 25 ऑक्टोबर जो आहे त्यावेळी तुम्ही आपलं नामनिर्देशन अर्ज जे आहे तो तुम्ही मागे घेऊ शकता. तसंच पाहायला गेलं तर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविण्याचा उमेदवाराची यादी जी आहे तो प्रसिद्ध केली जाणार ती 25 ऑक्टोबर रोजी बुधवारी दुपारी 3 नंतर ही यादी आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे. तसंच या ठिकाणी 5 नोव्हेंबरला रविवारी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये आहे ती मतदान प्रक्रिया म्हणजे ग्रामपंचायत सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील यांना निवडून देण्यासाठी मतदान केलं जातं. तो जो कालावधी आहे तो सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये आहे. तर या सर्व सार्वत्रिक निवडणुकांसह पोटनिवडणुकांचा जो निर्णय आहे तो 6 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ग्रामपंचायतींचं जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यातील कोणत्या पक्षाला कोणत्या पक्षाचं वर्चस्व असेल कोणत्या राजकीय नेत्याचं वर्चस्व असेल हे आहे ते 6 तारीखला जाहीर होणार आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रासह जिल्ह्याचं जे निवडणुकांचं सत्र आहे ते सुरू झालेलं आहे. पाहायला गेला तर तब्बल 1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे. मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या अजूनही प्रलंबित आहेत. त्याही लवकरात जाहीर होतील अशी याच जर ग्रामपंचायतच्या निवडणुका जर जाहीर झाल्या असतील तर त्याही काहीच वेळात किंवा काही कालावधीनंतर जाहीर होतील यात कोणतीही शंका नाही. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कोकण सात लाईव्हसाठी कुडाळ, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. सिंधुदुर्गातल्या 24 ग्रामपंचायत 52 निवडणुकांचा उडणार धुरळा. गौतमी पाटीलला नो एंट्री आणि ब्लड बँकला टाळ ठोकण्याची वेळ. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.